Hello everyone, welcome all of you in this human anatomy and physiology practical session. So today we are going to discuss the three experiments which is based on theory part which are already we cover, that is study of central nervous system, study of respiratory system and study of urinary system. So we are going to see the only overview of the system because we have already seen in details every part of this system in the theory part. So we are going to not repeat that part in this experiment. Okay, so it is a repetition of blah blah that all condition in this experiment. Okay, so we are going to see only overview. So experiment number 19, 20 and 21 we are going to complete in very short period. Okay, so study of human central nervous system. Okay, so in this overview of central nervous system, so there is major part of the central nervous system is the brain. Okay, and this brain are basically consist of so many part. Realize that diencephalon, cerebrum, cerebellum, brainstem, medulla oblongata and cerebellum. Okay, so this part we have recently seen in the central nervous system topic which will be covered in theory part. Okay, so what are the diagram which represent the central nervous system very shortly are, these are the cerebrum, these are the midbrain, these are the pons, these are the medulla oblongata, these are the cerebellum and overall this connect is the spinal cord. And all these midbrain, pons and medulla oblongata completely called as a brain stem. As we know, this part is called as the brain stem. Then first part of the central nervous system is basically nervous system is described as the follow. It consists of brain and spinal cord. So peripheral nervous system consists of 31 pair of spinal nerve and 12 pairs of cranial nerve and autonomic nervous system. So central nervous system consists of brain, which is a 1/5 of the body weight. Okay, so structure of the brain consists of cerebellum, midbrain, pons veroli, medulla oblongata and cerebellum. So cerebrum, it is the largest part of the brain. We know it occupy middle and anterior fossa and it is divided into basically four lobe, that are frontal lobe, parietal lobe, temporal lobe and occipital lobe. So functions of this cerebellum is maintenance of the certain activity like memory, intelligence, responsibility, thinking, reasoning, learning activity, also sensory perception which include the sense of smell, taste, hearing and initiation and control on coordination with the voluntary muscle. Then midbrain, this is the area which between the cerebrum and above the pons ovary. So it consists of group of nerve cell and fiber that connect with cerebrum and the spinal cord. So function is this midbrain maintain the balance of the body. Then pons veroli, so it's situated in front of cerebellum. It consists of nerve fiber and it act as a relay station, means it release the neuron. Okay, then next structure which are in practical is medulla oblongata. So it is nearly about extended from pons and continuous with spinal cord. So it is nearly about 2.5 centimeter long and pyramid shaped. The function is the various vital centers are present in this medulla oblongata. The cardiac center will regulate the rhythmicity, automaticity and contraction of the heart. Respiratory center regulate depth of the respiration. Vasomotor center regulate the size of blood vessel and reflux center for the vomiting, sneezing and coughing and saliving. Then cerebellum, this is situated behind the pons veroli. It is the ovoid shape. It is present in two hemisphere, right hemisphere and left hemisphere. The function is movement of voluntary muscle and body balance. Then spinal cord, it is defined as a nerve tissue link between brain and peripheral organ. Bodyche organ ani bodyche brain yancha doganmadla connection manje spinal cord. Tyachi functions kay kay astat, tar brain ani other part la connect karna, vertebral column मधला फॉर्म करणं, देन सराउंडेड बाय ड्यूरा पिया अँड अराकोनाइड मॅटर. देन फंक्शन इज इनिशिएशन ऑफ द रिफ्लेक्स ॲक्शन, की ज्या आत्ताच आपण बघितल्या त्या रिफ्लेक्स ॲक्शन इनिशिएट करणं. देन ब्रेन सेरिबेम मध्ये इथं तुम्हाला जर्नलमध्ये एक डायग्राम दिलेली आहे इथे या ठिकाणी सेरिब्रमची.
ती सेरिबेलमची डायग्राम मध्ये तुम्हाला फंक्शनल एरियाची नावं द्यायची. सो तुम्हाला थेरीला हे फंक्शनल एरिया झालेली आहे, स्पीच, मोटार, सेन्सरी, टेस्ट, हिअर, ते एरिया इथे काय करायचे तुम्ही डिफरंट पार्ट सेरिब्रमचे की जे फंक्शनल एरिया आणि लोब्स दाखवत आहेत सेरिब्रमचे, ते लोब्स आणि फंक्शनल एरिया इथे दाखवायचे आहेत जर्नलमध्ये. ओके, थेरीमध्ये तुम्हाला नोट्स देईन त्याच्यामध्ये हे दाखवलेले आहे, तेच इथं काय करायचंय कॉपी करायचंय. त्यानंतर दुसरं आहे ते म्हणजे स्पायनल कॉर्डची डायग्राम त्यांनी दिलेली आहे रिफ्लेक्स आर्कची. सो इथं सुद्धा त्याला नावं द्यायची. सो ही स्पायनल कॉर्डची डायग्राम तुम्हाला आहे डॉर्सल हॉर्न, वेंट्रल हॉर्न, ग्रे मॅटर, सेन्सरी न्यूरॉन, मोटार न्यूरॉन, ही नावं जी थेरीमध्ये डायग्राममध्ये आहेत ती डायग्रामची नावं इथे या स्पायनल कॉर्डला तुम्ही द्यायची आहेत. सो नथिंग मच मोर इन दिस सेंटर स्टडी ऑफ सेंट्रल नर्वस सिस्टीम. देन सेकंड सिस्टीम इज स्टडी ऑफ रेस्पायरेटरी सिस्टीम. सो वी हॅव सीन अबाउट द रेस्पायरेटरी सिस्टीम. सो रेस्पायरेटरी सिस्टीम बेसिकली कन्सिस्ट ऑफ एक्सटर्नल पोर्शन अँड इंटरनल पोर्शन. रेस्पायरेटरी सिस्टीममध्ये दोन पोर्शन असतात, एक्सटर्नल पोर्शन आणि इंटरनल पोर्शन. सो इट स्टार्टेड विथ नेझल कॅव्हिटी, इट कन्सिस्ट ऑफ ट्रकिया, लॅरिंग्स, फॅरिंग्स, लंग्स, ब्रॉन्काय, डायफ्रॅगम, इंटरकॉस्टल मसल अँड अल्विओलाय, विच इज द मेजर अँड फंक्शनल युनिट ऑफ द रेस्पायरेटरी सिस्टीम. ओके, सो वॉट आर द रेस्पायरेटरी सिस्टीम? हियर द डायग्राम विच शोईंग द रेस्पायरेटरी सिस्टीम स्टार्टेड फ्रॉम नोज अप टू द अल्विओलाय अँड alveoli and the diaphragm. So procedure, in that procedure they have seen that observe this diagram and remember the name of the part of the respiratory system. So ही diagram observe करायचे थेरीमध्ये आपण केलेली आहे आणि त्याचे वेगवेगळे पार्ट कोणते आहेत ते काय करायचे तुम्ही रिमेंबराइज करायचे आहेत. ओके, सो रेस्पायरेटरी सिस्टीम इज बेसिकली स्टार्टेड विथ नोज. सो इट इज द फर्स्ट ऑर्गन ऑफ द रेस्पायरेटरी सिस्टीम विच कन्सिस्ट ऑफ टू कॅव्हिटीज, लेफ्ट कॅव्हिटी अँड राईट कॅव्हिटी. इट ऑल्सो कन्सिस्ट ऑफ सेप्टम. वॉट दिस फंक्शन्स परफॉर्म बाय दिस नेज इज वॉर्म अँड मॉइस्ट द एअर विच पासेस टू द लंग्स. इट फिल्टर द एअर अँड ऑल्सो इट इज ऍक्ट एज द ऑर्गन फॉर द सेन्स ऑफ स्मेल. देन सेकंड ऑर्गन इज द फॅरिंग्स विच इज साईज इज 12 to 14 सेंटीमीटर. इट स्टार्टेड फ्रॉम बेस ऑफ द स्कल, मानेपासून आपल्या स्टार्ट होतो. सो इट फंक्शन परफॉर्म बाय दिस फॅरिंग्स इज इट इन्वॉल्व इन बोथ फंक्शन, दॅट इज रेस्पिरेशन अँड डायजेशन फंक्शन. ओके, देन लॅरिंग्स, इट इज कॉल्ड एज द व्हॉइस बॉक्स ऑर वोकल कॉर्ड. आपला जो आवाज आहे तो या लॅरिंग्समुळे तयार होतो, आपल्याला ऑलरेडी माहिती आहे लॅरिंग्समुळे. आणि या लॅरिंग्समध्ये तीन कार्टिलेजेस प्रेझेंट असतात जे आपण बघितलेले आहेत, थायरॉइड कार्टिलेज, क्रिकॉइड कार्टिलेज अँड ॲरॅटिनॉइड कार्टिलेज. फंक्शन काय करतं, इट प्रोड्यूस विच provides passage for the air which lies between trachea and pharynx. It is the vocal cord produced in this larynx which produce the voice. Then next is trachea. So what perform the functions of this trachea? It also refers to the windpipe. Trachea la windpipe asa sudha matla jata. Tar basically tacha madhe 2 cm to length ahe tachi ani to function basically kay perform karto, tar tacha madhun to ji kay air apan ghetleli ahe ti pude lungs kade करण्याचं काम हा ट्रकिया करत असतो. देन ब्रॉन्काय अँड ब्रॉन्क्युओलस. सो ब्रॉन्काय स्टार्टेड विथ 5th थोरॅसिक व्हर्टिब्रे. ट्रकिया नंतर पुढे डिव्हिजन तयार होतात की जी एअर जी आहे ती ते कॅरी करतात की ज्यांना ब्रॉन्काय असं म्हटलं जातं. आणि ब्रॉन्काय पासून पुढे स्मॉल स्मॉल डिव्हिजन तयार होतात की ज्यांना ब्रॉन्क्युओलस असं म्हटलं जातं. द वेव मोशन, आणि या ब्रॉन्क्युओलस मध्ये सिलिया प्रेझेंट असतात, हेअर लाईक प्रोजेक्शन, की ज्यांच्या वेव मोशनमुळे या रेस्पायरेटरी ट्रॅक मधून म्युकस काय होतो पास होतो. देन लंग्स, 2 नंबर ऑफ लंग्स आर प्रेझेंट, मेजर ऑर्गन की ज्या लंग्स मध्ये एअर जी आहे ती फिल्टर केली जाते आणि ब्लड सोबत ऑक्सिजन जो आहे तो बेसिकली काय केला जातो, मिक्स केला जातो. लंगचा शेप, त्याचे अनाटॉमी सगळं आपण थेरीमध्ये बघितलेलं आहे. सो इथे ते पुन्हा रिपीट केलं जाणार नाही, तुम्हाला त्याचा फक्त काय दिला जातो या ठिकाणी ओव्हरव्ह्यू दिला जातो. एकदा का तुमची थेरी परफेक्ट असेल तर इथून पुढची सिस्टीम रिलेटेड प्रॅक्टिकल तुमची सगळी काय असणार आहे, परफेक्ट असणार आहे. सो हा होता लंग्स. ओके, सो लंग्समध्ये बेसिकली त्याच्यानंतर फिजिओलॉजी ऑफ रेस्पिरेशन. रेस्पिरेशन कशाप्रकारे घडतं आपल्याला माहिती आहे, रेस्पिरेशन तीन प्रकारे बेसिकली घडतं, इन्स्पिरेशन, एक्सपिरेशन आणि पॉज. जेव्हा आपण श्वास आत घेतो तेव्हा इंटरकॉस्टल मसल काय होतं, वरती येतो आणि त्याच्यामुळे ती एअर जी आहे तिथं काय बनलं जातं,
श्वास आत घेतो तेव्हा डायफ्रॅगम आणि इंटरकॉस्टल मसल वरती येतात आणि कॅव्हिटीमध्ये जागा बनते आणि तो श्वास आपल्या आतमध्ये घेतला जातो आणि बाहेर टाकतो तेव्हा इंटरकॉस्टल मसल आणि डायफ्रॅगम रिलॅक्स होतो आणि ती कॅव्हिटी जी आहे ती काय करते, एअर जी आहे ती बाहेर टाकते. अशा प्रकारे जी सिस्टीम आहे रेस्पिरेटरीची ती इथे परफॉर्म केली जाते. त्याच्यानंतर इथे एक डायग्रॅम दिले की जी बेसिकली डायग्रॅम जी आहे ती रेस्पिरेटरी सिस्टीमची टोटल डायग्रॅम आहे की ज्याच्यामध्ये ट्रकिया आणि सगळं अवलंबून आहे. तर तुम्हाला ती लेबल करायचे. इथं लेबलिंग दिलेला आहे, हा पार्ट फॅरिंग्स आहे, हा पार्ट लॅरिंग्स आहे, हा पार्ट स्टर्नर आहे, हा ट्रकिया आहे, ही ओकल कॉर्ड आहे आणि ही बॉडी ऑफ स्टर्नम आहे. सो सेम नेमिंग तुम्ही तुमच्या जर्नलमध्ये काय करायचं त्या ठिकाणी द्यायचं आहे. ओके, देन नेक्स्ट इज वेट फॉर द ओपनिंग ऑफ पीडीएफ. हियर अगेन वन डायग्रॅम, यू नीड टू नेम दॅट डायग्रॅम. सो इथे नेमिंग तुम्हाला दिलेलं आहे. दिस वन इज द राईट ब्रॉन्काय, देन दिस इज द ट्रकिया, लेफ्ट ब्रॉन्काय, सुपेरियर लोब and lobes of branchiae. So you need to write down this name in your journal. Then conclusion are the given that respiratory system is observed and studied. Next system is urinary system. Okay, so urinary system you have studied the it consists of kidney and other part of the system. Okay, so it consists of basically kidney, nephron, then it consists of basically ureter, then urinary bladder. So these are the part of urinary system which are basically involved in functioning the various functions. So this part help in the functioning of the urinary system. So we have seen the urine formation, then we have seen the various how the distal convoluted tubule, nephron help in the urine formation, that is physiology of urine formation. Then we have seen the micturation process, ki jeva urinary bladder bharto teva brain kadun kasha prakare message carried out kela jato ani te je urine ahe te body madun bahir takle jato. So these are the diagrams of urinary system. So hi diagram observe karayche ani tichi naming je ahe ti kay karayche remember karayche ahe. Okay, asha prakare urinary system je ahe basically ti kay keli jate, study केली जाते. ओके, या युरिनरी सिस्टीम मधले बेसिक पार्ट जे आहेत ते आपल्याला काय करायचे आहेत, स्टडी करायचे आहेत की ज्याच्याद्वारे आपण काय करू शकतो ते जे बेसिक पार्ट आहेत या ठिकाणी किडनी असेल, युरिनरी सिस्टीम असेल, युरेटर्स असतील किंवा युरिनरी ब्लॅडर्स, बेसिक पार्ट आपण काय करणार आहोत त्या ठिकाणी बेसिकली स्टडी करत जाणार आहोत. ठीक आहे, तर किडनीचे बेसिक पार्ट कोणते कोणते आहेत, तर किडनी त्याचं फंक्शन युनिट नेफ्रॉन आहे, ज्याच्यामध्ये मेजर कॅलिक्स असतो, मायनर कॅलिक्स असतो, पिरॅमिड लाईक सेल्स असतात, रिनल आर्टरी असते, रिनल वेन्स असते. सो किडनीचे फंक्शन्स काय काय आहेत, व्हरायटी ऑफ फंक्शन्स आपण स्टडी केलेली आहेत. तर त्याचे फंक्शन्स आहेत ते म्हणजे युरिन फॉर्मेशन. युरिन फॉर्मेशनमध्ये तीन प्रोसेस कोणत्या, ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन, सिलेक्टिव्ह रीअब्सॉर्प्शन अँड ट्युब्युलर सिक्रिशन. देन किडनी काय करते, बॉडीमधला वॉटर बॅलन्स मेंटेन करते, ठेवते, वेस्ट प्रोडक्ट बॉडीमधून एलिमिनेट करते आणि ऍसिड बेस बॅलन्स काय करते, मेंटेन ठेवते. त्याच्यानंतर युरेटर आहे. युरेटर काय आहे, ही ट्यूब आहे जी किडनीकडून निघालेली, जवळजवळ 25 ते 30 सेंटीमीटर लॉंग असते आणि 3 mm तिचा डायमीटर असतो. फंक्शन्स काय काय आहे, तर किडनीकडून युरिन युरिनरी ब्लॅडर पर्यंत कॅरी करणं हे त्याचं काय आहे, बेसिकली फंक्शन्स आहे. देन युरिनरी ब्लॅडर काय फंक्शन परफॉर्म करतो युरिनरी ब्लॅडर, तर युरिनरी ब्लॅडर हा पेल्विक कॅव्हिटीमध्ये असतो की जो काय करतो, पियर शेपड असतो, तो काय करतो, युरिन जे आहे ते काय करत असतो, स्टोअर करण्याचं काम करत असतो. युरिनरी ब्लॅडर काय करतो, तर त्याच्यामध्ये पेरिटोनियम, मसल लेअर, सब म्युकोसा लेअर आणि म्युकोसा लेअर असतो. सो तो युरिन रिझर्व करण्याचं फॉर्म काम करत असतो. देन नेक्स्ट आहे तो म्हणजे युरेथ्रा. सो युरेथ्रा काय करत असतो, युरिनरी ब्लॅडर करून निघाले ते एक्सटेन्शन आहे, ते काय करतो, युरिनरी ब्लॅडर मधलं युरिन बॉडीच्या बाहेर टाकण्याचं तो काम करत असतो, दॅट इज डिस्चार्ज ऑफ द युरिन. ओके, सो अशा प्रकारे किडनीचे बेसिकली काय केले जातात, परफॉर्म केले जातात. आता इथे तुम्हाला एक डायग्रॅम दिलेली आहे की जिचं तुम्हाला नेमिंग करायचं आहे. सो हे थेरीमध्ये सुद्धा ही तुम्हाला डायग्रॅम दिलेली आहे, पण इथे ऑलरेडी जर्नलमध्ये तुम्हाला नेमिंग दिलेलं आहे. रिनल कॉलम, मेजर कॅलिक्स, रिनल आर्टरी, रिनल वेन, रिनल पेल्विक्स, पेल्विक युरेथ्रा, रिनल कॉर्टेक्स, मेजर कॅलिक्स, रिनल सायनस, पिरॅमिड, रिनल मिडुला. सो हीच नावं तुम्ही काय करायचे तुमच्या जर्नलमध्ये जे आहे त्याच्यामध्ये ती हीच नेमिंग तुम्ही काय करायचं त्या ठिकाणी द्यायचं आहे. ओके, देन नेक्स्ट आहे पुन्हा नेफ्रॉनचं स्ट्रक्चर तुम्हाला बेसिकली दिलेलं आहे.
करायचे नावे द्यायची आहेत की ज्याच्यामध्ये जक्स्ट्रागोमिलर अपॅरेटस आहे, इफेरंट लूप आहे, डीसीटी आहे, बाउमन कॅप्सूल आहे. सो इथे जर्नलमध्ये जी नावं दिसतात तेवढीच नावं तुम्ही तिथे काय करायचे नेमिंग त्याला द्यायचं आहे. कन्क्लुजन, मग या कन्क्लुजनमध्ये काय सांगितले आहे, किडनीचे डिसीज त्यांनी मेन्शन केलेले आहेत, कोणते होऊ शकतात तर नेफ्रायटिक सिंड्रोम, किडनीचा ट्युमर, हायड्रोनेफ्रोसिस, रिनल कॅल्क्युलस म्हणजे किडनी स्टोन, किडनी फेल्युअर, क्रोनिक रेफलायटिस. देन किडनीचा डायमीटर काय असतो तर 11 सेंटीमीटर लेंथ, लांबी 6 सेंटीमीटर वाईड रुंदी आणि 3 सेंटीमीटर तिचा काय असतो थिकनेस असतो. ह्या ज्या सिस्टीम्स आहेत सेंट्रल नर्वस, युरिनरी, रेस्पायरेटरी, या प्रॅक्टिकलपेक्षा इन डिटेल आपण थेरीमध्ये बघितलेला असतो. थेरी तुमची एकदा का कम्प्लीट झाली की हे सुद्धा तुमचं काय झालेलं आहे, एकदा पूर्णता ते कम्प्लीट होऊन जाईल, त्याचंच रिपिटेशन पुन्हा पुन्हा इथे आहे. सो आपण आता क्वेश्चन आन्सर डिस्कस करूया या तिन्ही एक्सपेरिमेंटवरची. एक्सपेरिमेंट नंबर 19 होता सेंट्रल नर्वस सिस्टीम. पहिला क्वेश्चन, नेम द 4 प्रिन्सिपल पार्ट ऑफ द ब्रेन. ब्रेनचे 4 मेजर पार्ट कोणते आहेत त्यांची नावं द्यायची आहेत. कोणते आहेत? सेरिब्रम, सेरिबेलम, ब्रेन स्टेम आणि डायन्सिफेलम. देन विच पार्ट ऑफ ब्रेन इज कॉल्ड एज अ ब्रेन स्टेम. ब्रेनच्या कुठल्या पार्टला ब्रेन स्टेम म्हटलं जातं? इट इज पॅन्स व्हॅरोली. देन हाऊ मेनी पेअर्स ऑफ क्रॅनाइल नर्व आर ओरिजिनेटेड फ्रॉम द ब्रेन. ब्रेन पासून किती क्रॅनाइल नर्व ओरिजिनेट होतात? किती? 12 pairs, 12 pairs. आपल्याला माहिती आहेत त्याची नावं सुद्धा बघितली आपण. देन थ्री फंक्शन्स ऑफ हायपोथॅलेमस. हायपोथॅलेमसची खूप सारी फंक्शन्स आहेत. थेरीमध्ये आपण बघितले 10 फंक्शन, त्यातली कोणतीही 3. कोणती? कंट्रोल ANS, ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम, सेंट्रल फॉर इमोशनल रिस्पॉन्स, रेग्युलेट द बॉडी टेम्परेचर. नेम द साईट फॉर प्रोडक्शन ऑफ सेरिब्रोस्पायनल फ्लुइड. सेरिब्रोस्पायनल फ्लुइड कुठे तयार होतं? इट इज सिंथेसाइज इन कोरॉइड प्लेक्सेस. गेन गिव द 3 मेम्ब्रेन ऑफ ब्रेन अँड स्पायनल कॉर्ड. मेम्ब्रेन कोणती? ड्युरा मॅटर, अराचिनॉइड मॅटर अँड पिया मॅटर. देन विच इज द लार्जेस्ट पार्ट ऑफ द ब्रेन. ब्रेनचा सगळ्यात मोठा पार्ट कोणता? कोणता आहे? सेरिब्रम. सेरिब्रम हा ब्रेनचा काय आहे? सगळ्यात मोठा लार्जेस्ट पार्ट आहे. ओके, देन नेक्स्ट क्वेश्चन इज स्टेट द फंक्शनल कॉम्पोनंट ऑफ रिफ्लक्स आर्क. तो जो रिफ्लक्स आर्क होता स्पायनल कॉर्ड मधला, त्याचे फंक्शनल कॉम्पोनंट कोणते? तर सेन्सरी रिसेप्टर, सेन्सरी न्यूरॉन, इंटिग्रेशन सेंटर, मोटार न्यूरॉन आणि इफेक्टर. देन 4 मेन कॉम्पोनंट ऑफ डायन्सिफेलन. डायन्सिफेलनचे कॉम्पोनंट कोणते? थॅलॅमस, हायपोथॅलॅमस, इपिथॅलॅमस आणि सबथॅलॅमस. देन 4 लोब ऑफ सेरिब्रम कोणते? फ्रंटल, पॅराइटल, टेम्पोरल आणि ऑसिपिटल. सो हे 10 क्वेश्चन सेंट्रल नर्वस सिस्टीमच्या एक्सपेरिमेंटमध्ये जर्नलमध्ये लिहायचे आहेत. देन एक्सपेरिमेंट नंबर 20 कोणता आहे? स्टडी ऑफ ह्युमन रेस्पायरेटरी सिस्टीम. ओके, देन 3 मेन कार्टिलेज ऑफ द लॅरिंग्स. लॅरिंगचे 3 कार्टिलेज कोणते? थायरॉइड कार्टिलेज, क्रिकॉइड कार्टिलेज, आर्टिनॉइड कार्टिलेज. देन हाऊ मेनी सी शेप्ड कार्टिलेज रिंग इन प्रेझेंट इन ट्रकिया. ट्रकियामध्ये सी शेप, ट्रकियावरती जे राऊंड राऊंड असतात सी शेपचे, ते किती असतात? इट इज अप्रॉक्सिमेटली 60 to 20, 16 to 20 असतात. देन 3 बेसिक स्टेप्स ऑफ रेस्पिरेशन. रेस्पिरेशनच्या 3 बेसिक स्टेप्स कोणत्या? कोणत्या आहेत? इन्स्पिरेशन, एक्सपिरेशन अँड पॉज. ओके, देन विच मसल आर रिस्पॉन्सिबल फॉर ब्रीदिंग. आपण जो मसल ब्रीदिंगसाठी मसल कोणते असतात? एकच मसल असतात, इंटरकॉस्टल मसल. लिस्ट 2 वे दॅट इज ऑक्सिजन इन ट्रान्सपोर्टेड इन ब्लड. 2 असे मार्ग कोणते की ज्याच्याद्वारे ऑक्सिजन ब्लडमध्ये ट्रान्सपोर्ट होतो? फर्स्ट इन कॉम्बिनेशन विथ HB मेजर पाथवे 98.5% ऑक्सिजन. देन इन कॉम्बिनेशन इज प्लाझ्मा मायनर पाथवे 1.5% ऑक्सिजन इज ट्रान्सपोर्टेड. Then name the organ which is called as the structural and functional unit of the respiratory system. Kunta? Alveoli. Jasa kidney cha nephron, tasa respiratory system cha alveoli. Then what is the main functions of vocal cord? Manje aapla jo trachea aahe tyacha main function kay? Production of the voice. Okay? So write down this 7 question in your journal. Okay? Then experiment number 21, urinary system. स्टेट द 3 फंक्शन्स ऑफ द किडनी. कोणतीही 3 फंक्शन सांगा. पहिलं कोणतं? फॉर्मेशन ऑफ युरिन, सेकंड एक्सक्रिशन ऑफ मेटाबॉलिक वेस्ट अँड मेंटेनन्स ऑफ द ऍसिड बेस बॅलन्स. देन नेम द ऑर्गन विच इज कॉल्ड एज अ स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ द किडनी. कोणता? नेफ्रॉन. गिव द लोकेशन ऑफ द किडनी. किडनी बॉडीमध्ये कुठे असते? पोस्टेरियर टू द अबडॉमिन वॉल. ओके, अबडॉमिन वॉलच्या पोस्टेरियरला, वरच्या बाजूला. लाईज ऑन इच साईड ऑफ द व्हर्टिबल कॉलम. व्हर्टिबल कॉलमच्या दोन्ही बाजूला दोन किडण्या प्रेझेंट असतात. देन 4 डिसऑर्डर रिलेटेड टू किडनी. कोणते कोणते आहेत? किडनी स्टोन आहे, किडनी फेल्युअर, ट्युमर ऑफ किडनी अँड नेफ्रायटिक सिंड्रोम. देन लेंथ अँड डायमीटर ऑफ युरेटर. युरेटरची लेंथ किती असते? 25 to 30 cm. डायमीटर 3 mm.
ओके नेम द आर्टरीज एंड वेन्स ऑफ द किडनी किडनी ची आर्टरी एंड वेन्स कोणती देर इज रिनल आर्टरी एंड रिनल वेन्स ओके सो हे सहा क्वेश्चन तुम्ही काय करायचे तुमच्या जर्नल मध्ये राइट डाउन करायचे आहेत ओके आणि जर काही डाउट्स असतील तर मला विचारा या सिस्टीम ऑलरेडी आपण स्टडी केलेल्या आहेत थेअरी मध्ये इन डिटेल या प्रॅक्टिकल पेक्षा सो परत परत यांचंच रिपीटेशन केलं जाणार नाही सो तुम्ही ज्या ऍक्टिव्हिटी आहेत क्वेश्चन आन्सर आणि ती जर्नल मधलं डायग्रामला नेमिंग देणं त्या पूर्ण करून ठेवा ओके आणि वायवासाठी हेच क्वेश्चन वायवा आणि एमसीक्यूसाठी एक्झामला हेच क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील ओके तरी सुद्धा काही डाउट्स असतील तर मला विचारा मी तुमचे डाउट्स जे आहेत ते काय करून टाकेन क्लिअर करून टाकेन ओके सो हॅपी लर्निंग थँक्यू सो मच.